आता हे दोन्ही पॉकेट्स अशा प्रकारे रेडी झालेत। आता आपल्याला हे जे असे 3 पार्ट आहेत ते अटॅच करून घ्यायचे आहेत एकमेकांना। तर इथं मध्ये आपण अशा प्रकारे झीप अटॅच करणार आहे। आता हा जो पार्ट आहे आपण इथं मध्ये झीप अटॅच केली होती इनर पॉकेट म्हणून, तो पार्ट असा ठेवलाय सरळ, त्याच्यावर ही झीप अशी सरळच ठेवायची। म्हणजे आपण इतर वेळी अशी अटॅच करतो ही झीप, अशी अटॅच न करता अशाच प्रकारे अटॅच करायची ही। हे अशा प्रकारे अटॅच केल्यानंतर इथं आपण हा दुसरा पार्ट अटॅच करणार आहे। आणि हा मिडलचा पार्ट आहे त्यालाच आपल्याला 2 झीप अटॅच करायचे आहेत, म्हणून ही आणखी एक झीप पण आपण याला इथंच अटॅच करणार आहे। परत या झीप एकमेकांकडे अशा सरळ बाजू एकमेकांकडे ठेवून आपण असं स्टिच करून घेणार आहे। अशा प्रकारे इथं 2 झिप्स अटॅच झाल्या आणि आता या तिसरा पार्ट आपण इथं अटॅच करणार आहे। अशा प्रकारे आपले हे दोन्ही झिप्स अटॅच झाले आहेत। आता आपण रनर टाकून घेऊ। तर हे असं अटॅच केल्यानंतर आपण हे जे आपले 18 बाय 2.5 इंचाचे दोन्ही पार्ट्स आहेत ते आपण एक ह्या साईडने आणि एक ह्या साईडने अटॅच करून घेऊ। आता या झीपच्या सरळ आहेत वर बाजू, तिथे हे असं उलटं ठेवायचं आणि मग स्टिच करून घ्यायचं। इथं ही बाजू इकडच्या साईडने करून आपण प्रेस स्टिच करणार आहे। आता जसा हा पार्ट अटॅच केला आपण तसंच इकडच्या साईडने पण पार्ट अटॅच करू। आता आपले मोठे जे 2 पॉकेट्स आहेत ते रेडी झालेत। आता आपण पुढचं स्टिच करूया। हे जे 3 पॉकेट्स आहेत हे आपल्याला असे सरळ व्यवस्थित धरून इथून हे जे आपण स्टिच केलंय ह्या झिपच्या साईडचं तिथं साधारण 1 इंचाचं अंतर सोडून द्यायचं आणि मग इथून स्टिच करायला सुरुवात करायची। आणि इथून इथपर्यंत मध्ये एवढी जागा सोडून देऊ आपण हे नंतर सरळ करण्यासाठी। आणि मग परत इथून इथपर्यंत आणि इथून इथपर्यंत 1 इंच खालपर्यंत असं आपल्याला हे स्टिच करून घ्यायचं आहे। आता आपले हे पॉकेट्स रेडी झाले। तर हे जे पार्ट आहेत आपले 7 इंच बाय 5 इंचाचं, तर ही त्याची वरची साईड आहे, झिपची जी साईड आहे ती। तर ती झिपची साईड आपल्याला या पार्टला इथं अशी अटॅच करायची आहे, त्यामुळे ती आपण अशी उलटी करणार आहे अटॅच। हे व्यवस्थित या साईडने असं ठेवायचं आणि मग इथं स्टिच करायचं। तर जसं या साईडने आपण हे पॉकेट्स अटॅच केले तसं या दुसऱ्या साईडने पण दुसरं पॉकेट अटॅच करू।
ही झिपची साईड इकडे ठेवून आपण प्रेस स्टिच पण करू त्याला. या साईडने पण प्रेस स्टिच करू. आता आपण हा जो झिपचा पार्ट आहे आपला, त्याचा मिडल काढून घेऊ आपण दोन्ही साईडनी व्यवस्थित पकडून. आता आपण हँडल्स बनवणार आहेत, तर त्यासाठी हे जे प्लेन पीसेस घेतले होते आपण, त्याच्यापासून हँडल आपल्याला रेडी करायचं आहे. तर हे दोन्ही साईडने असं मिडलमध्ये फोल्ड करून घ्यायचं, परत एकदा फोल्ड करायचं आणि मग स्टिच करून घ्यायचं. आता हँडल अटॅच करण्यासाठी आपण इथे याचा मिडल काढून घेऊ. आणि या मिडलपासून साधारण 2-2 इंच अंतरावर हे बेल्ट्स अटॅच करून घेऊ. असेच हँडल आपण दुसऱ्या मागच्या पार्टला पण जोडणार आहे. आता हे अटॅच केल्यानंतर आपल्याला हे जे पार्ट्स आहेत आपले पॉकेटवाले ते अटॅच करायचे. तर इथं हा आतून झिप आहे, याला हा पार्ट आपण याला अटॅच करणार आहे. तर हा जो मिडल काढलेला आहे आणि आपण याचा मिडल काढला होता, तर तो असा मॅच करून आपण हे इथं स्टिच करून घेणार आहे अशा प्रकारे, असे इथपर्यंत. आणि हा जर काही थोडाफार एक्स्ट्रा राहिलेला असेल तर तो आपण कट करू. नंतर इकडून तसंच इथपर्यंत स्टिच करून घ्यायचं. आपला हा मागचा पार्ट अटॅच करून झाला अशा प्रकारे. तशाच पद्धतीने आपण इकडून पार्ट अटॅच करणार. हा जो पार्ट केला आहे अटॅच तो असा दिसतोय. आता आपल्याला पुढचा पार्ट अटॅच करायचा आहे. आता हे सगळ्या साईडने अटॅच झाल्यानंतर आपला फक्त हा खालचा बेस अटॅच करायचा राहिला. आता आपण हे जे इथं मिडल मार्क केलं होतं पुढच्या साईडने पॉकेट जोडण्यासाठी, तर त्याला याचा मिडल अटॅच करू आणि मग स्टिच करायला सुरुवात करू. तर अशा प्रकारे बेस अटॅच झाल्यानंतर आपली ही बॅग शिवून पूर्ण झाली आहे. आता आपल्याला या साईडने सरळ करून घ्यायची, मधून झिप ओपन करायची आहे. अशा प्रकारे शिवून पूर्ण झाले. फक्त आपण हे जिथून सरळ केलं तिथं आपल्याला हे पॅक करून टाकायचं आहे. तर त्यासाठी हे जे आहे ते मध्ये अर्धा इंच फोल्ड करायचं. तर हे मध्ये अर्धा इंच फोल्ड करायचं आणि इथे एक स्टिच करायचं. आता आपण हे मध्ये टाकू. आणि आपली ही पर्स शिवून तयार आहे. ही फ्रंट साईड आहे त्याची, या पर्सची. इथे एक पॉकेट आहे. नंतर ही बॅक साईड, इथं हे इनर पॉकेट आहे. साईडने हे 2 पॉकेट्स आहेत, हा एक आणि हा एक. आणि हे 2 मोठे पॉकेट्स. याच्यात भरपूर जागा आहे, त्यात आपण खूप सामान ठेवू शकतो आपलं. आणि हे एक मोठं पॉकेट.
यात पण भरपूर सामान बसेल आणि यात आणखी एक मध्ये पॉकेट केले आपण. तर ही पर्स तुम्हाला आवडली असेल तर शिवून बघा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय.